नमस्कार. नेहमीप्रमाणे आजचा दैनिक गोमंतक तुम्ही वाचला असेलच. त्यातील काही महत्त्वाच्या बातम्या घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. आजची पहिली बातमी आहे फेरीबोटीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी. राज्यात नदी परिवहन खात्यातर्फे मोफत फेरीबोट सेवा दिली जाते. 18 ठिकाणची गावे या फेरीबोट सेवेमुळे एकमेकांना जोडली गेली. आत्तापर्यंत केवळ 4 चाकी वाहनांकडूनच फेरीबोट तिकीट आकारले जात होते. परंतु आता या सेवेत दुचाकीस्वारांना सुद्धा तिकीट आकारण्यात यावे असा प्रस्ताव समोर आला असून त्याची अंमलबजावणी काही आठवड्यात होण्याची शक्यता आहे. प्राप्त माहितीनुसार नदी परिवहन खात्याची फेरीबोट सेवा चालवण्यासाठी खास यंत्रणा आहे आणि त्यासाठी राज्य सरकारला वर्षाला 45 कोटींचा खर्च येतो. त्यामुळे आता दुचाकीस्वारांना किमान 10 रुपये तिकीट आकारल्यास दर दिवसाला 1 लाखांचा महसूल सरकारी तिजोरीत येणार असल्याचे खात्याचे म्हणणे आहे. अर्थपूर्ण संवाद, ज्ञानाची देवाणघेवाण, मार्गदर्शन आणि सहकारासाठी जागा उपलब्ध करून द्यायला स्टार्टअप आणि माहिती तंत्रज्ञान व इलेक्ट्रॉनिक्स खात्यातर्फे गोवा चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीशी सामंजस्याचा करार करण्यात आला आहे. गोव्याला भारताची सर्जनशील राजधानी बनवण्याचे सरकारचे लक्ष असून नाविन्यपूर्ण आणि प्रस्थापित उद्योगांचे एकत्रीकरण ही गोव्यातील प्रगतीची नवे दालन उघडण्याची गुरुकिल्ली आहे, असे माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक्स मंत्री रोहन खंवटे यांनी सांगितले. सरकारचे समाज कल्याण खाते आणि दिव्यांगजन आयुक्त कार्यालय यांच्या वतीने पुढील वर्षी जानेवारीत आयोजित केला जाणारा आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्ट अधिक व्यापक करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. यासाठी समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांनी केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री प्रतिमा भौमिक यांची भेट घेतली. तर ह्या होत्या आजच्या काही महत्त्वाच्या बातम्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारच्या बातम्या असतील तर त्या आमच्यासोबत नक्की शेअर करा आणि नेहमीप्रमाणे तुमच्या आवडत्या गोमंतक टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही पॉझिटिव्ह राहा आणि इतरांनाही पॉझिटिव्ह ठेवा. धन्यवाद.